हाय नमस्कार, मी सुप्रिया. सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उकडलेल्या अंड्याची एक रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे अंडा खिमा. एकदम चटपटीत तयार होते, कारण आपण ही स्ट्रीट स्टाईल बनवणार आहोत. अगदी ठेल्यावर मिळते त्याच पद्धतीने ही घरी बनवणार आहोत. ही चपाती बरोबर त्याचबरोबर पाव बरोबर खूप छान अशी ही लागते. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. शक्यतो अशा पद्धतीने पॅन किंवा तवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेणार आहोत. यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला. हा कांदा जितका बारीक चिरता येईल तितका हा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि हाय फ्लेमवर हा कांदा आणि हिरवी मिरची छान फ्राय करून घ्यायची आहे. ठेल्यावर हाय फ्लेमवरच हे सर्व बनवलं जातं, त्यामुळे आपण हे आज एकदम हाय फ्लेमवर बनवून घेणार आहोत. आता यामध्ये पाव चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे पेस्ट नसेल तर तुम्ही आलं लसूण बारीक चिरून देखील वापरू शकता. 2 छोट्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. मस्त हाय फ्लेमवर फ्राय करून झाले की यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार देखील वापरू शकता, अर्धा चमचा धने जिरे पूड आणि पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मसाला शिजण्यासाठी आपल्याला जवळपास पाव ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. छान या पाण्यामध्ये हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरच हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मसाला छान शिजला गेलेला आहे. एक मॅशर घ्यायचा आहे आणि त्याने हा मसाला छान मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो मसाला आहे तो छान एकजीव होईल. मस्त तयार होतो अशा प्रकारे मॅश केल्याने. आणि यामध्ये अजून थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता 3 अंडे मी उकडून घेतलेले आहेत आणि ग्रेटरच्या साहाय्याने अशा प्रकारे मी हे किसून घेत आहे. मस्त छान किसून घ्यायचं. त्यावर अजून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. याला थोडीशी ग्रेव्ही असते, त्यामुळे जर पाणी कमी वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड करून घेऊ शकता. आणि आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये तुम्ही 1 चमचा बटर देखील टाकू शकता. आता गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर हे छान शिजवून घ्यायचं आहे. पुढील अर्धा मिनिट, फक्त अर्धा मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही पाण्यात अजून थोडंसं वाढवू शकता. मस्त अर्धा मिनिट शिजवून झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपला अंडा खिमा बनवून तयार आहे. एकदम सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून पहा. ट्राय केल्याच्या नंतर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. जर तुम्हाला अजून काही वाटत असेल तर मी अजून ॲड करू शकत होते ते सुद्धा तुम्ही मला सजेस्ट करू शकता. आणि मस्त आपली ही अंडा खिमा रेसिपी तयार झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.